नमस्कार, मी आपला युवा मित्र कवी संदीप रामकिसन पाचारणे। मित्रांनो, वाढतं तापमान, उष्माघातानं रोजचे जाणारे बळी, पर्यावरणाचा होणारा ऱ्हास आणि पशुपक्ष्यांना या उन्हाच्या काहिलीने होणाऱ्या अनंत वेदना याने व्यथित होऊन मी लिहिलेली ही एक खास रचना। रचनेचं नाव आहे गणगोत। ऐकूया गणगोत। गणगोत वृक्षवल्ली गाथा ज्ञानेश्वरी दाऊ, उठा चला सारे संगे झाडे लावायाला जाऊ, उठा चला सारे संगे झाडे लावायाला जाऊ। थांबवाना वृक्ष तोड कार्यरच तासरण, नका ओढवू हातान आता विनाश मरण। देते फळ फुल छाया जगतात चिवकाऊ, देते फळ फुल छाया जगतात चिवकाऊ। उठा चला सारे संगे झाडे लावायाला जाऊ, उठा चला सारे संगे झाडे लावायाला जाऊ। प्रगतीच्या हव्यासान सारी संपली जंगल, बिबट्यांची गावोगावी कशी वाटली दंगल, बिबट्यांची गावोगावी कशी वाटली दंगल। निसर्गाच्या विरोधात नको छेडछाड भाऊ, निसर्गाच्या विरोधात नको छेडछाड भाऊ। उठा चला सारे संगे झाडे लावायाला जाऊ, उठा चला सारे संगे झाडे लावायाला जाऊ। करूयात घरोघरी सुक्या बियांचं जतन, करूयात घरोघरी सुक्या बियांचं जतन। प्रवासात रानो माळ गाडू बिया राखुवन, वृक्ष जगवण्यासाठी रोज पाणी देण्या धाऊ, वृक्ष जगवण्यासाठी रोज पाणी देण्या धाऊ। उठा चला सारे संगे झाडे लावायाला जाऊ, उठा चला सारे संगे झाडे लावायाला जाऊ। वृक्षापासूनी जीवन, वृक्षापासूनी जीवन त्याच्या विना कुठ पाणी। देती झाड प्राणवायू पावसाची आबादानी, देती झाड प्राणवायू पावसाची आबादानी। पर्यावरण राखून, पर्यावरण राखून गाणी पावसाची गाऊ। चला उठा सारे संगे झाडे लावायाला जाऊ, उठा चला सारे संगे झाडे लावायाला जाऊ। गणगोत वृक्षवल्ली गाथा ज्ञानेश्वरी दाऊ, गणगोत वृक्षवल्ली गाथा ज्ञानेश्वरी दाऊ। उठा चला सारे संगे झाडे लावायाला जाऊ, झाडे लावायाला जाऊ, झाडे लावायाला जाऊ। धन्यवाद मित्रांनो, माझी कविता आवडल्यास नक्कीच कविता शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा। धन्यवाद।